हे जे माझं छोटं बबडू कॅटेगरीतलं जे होतं मागच्या वर्षीपर्यंत, तर त्या बबडूला सडनली दाढी यायला लागली आहे, बबडूचा आवाज फुटायला लागला आहे किंवा बबडूची पाळी चालू झालेली आहे आणि बबडू आता जगाला मिठी मारायला धावतो आहे. तर ह्याच्यात त्यांना माझं नातं मुलाबद्दलचं टिकून राहील का नाही बरोबरचं, ह्याची एक भीती असते. माझा आदर टिकून राहील का नाही याची भीती असते. प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला या दोनपैकी एकच मिळणार आहे. आईबाप हे पोरांचे मित्र नाही आहेत, ते आईबाप आहेत. मित्र हे तुमच्या वयाचे असतात, समवयीन असतात, समकालीन असतात, समव्यसनी असतात, समसुखी असतात आणि समदुःखी असतात. आई वडील हे आई वडील असतात. एका विशिष्ट वयापर्यंत तुम्ही सगळं गच्च आवडून धरणार आणि त्याच्यानंतर आता टप्प्याटप्प्याने देऊ म्हणणार, जेव्हा हे मूल ऑलरेडी मोठं झालेलं आहे तर स्वातंत्र्य द्यायला उशीर झाला, मग ते तुमच्याशी झगडणार, मग तिथे संघर्ष होणार, मग रक्तपात होणार. ते इनव्हेरिएबली पालकांना टेस्टिंग प्रश्न टाकतात. माझा मित्र असं म्हणत होता, तुला माहिती आहे का माझ्या एका मित्राच्या बाबतीत काय झालं, म्हणून स्टोऱ्या सांगतात. त्याला तुम्ही कशी रिॲक्शन देणार आहात ह्याच्यावर ठरवतात की तुम्हाला सत्य झेपणार आहे का नाही. हो का बरं हा कम्युनिकेशनचा सुवर्ण मंत्र आहे. हो का बरं ठीक आहे, किंवा अरे वा बरं झालं तू हे मला सांगितलंस, मलाही 12व्या वर्षी सिगरेट ओढावीशी वाटत होती. जेव्हा एखादं रॉकेट पृथ्वीची कक्षा भेदून बाहेर जायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला एका प्रकारे पृथ्वीला लाथ मारून निघावं लागतं. पोरांना घराच्या कक्षा भेदून समाजापर्यंत पोहोचण्यासाठी ही एस्केप व्हेलॉसिटी जनरेट करावी लागते. आधीच्या स्टँडिंग बोर्डला जर ती लाथ मारली नाही तर ते फार पुढे जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे अनफॉर्च्युनेटली ती लाथ आईबापांना खावी लागते. आणि मग आता मूल वाया गेलं किंवा वेगळ्या वाकड्या वाटेला गेलं वगैरे असे एवढे मोठे प्रश्न पडायला लागतात. तर मूल कुठली चूक करतं त्यावेळेस ती पालकांची एकमेव पालकांची जबाबदारी असते का? हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आपण बऱ्याचदा पेरेंटिंग पालकत्वावरचे एपिसोड्स करत असतो आणि एक प्रश्न परत परत आपल्याला भरपूर लोक विचारतात, ते म्हणजे वयात येणारी जी टीनेज मुलं आहेत त्यांच्या पालकत्वाबद्दलचा एक एपिसोड करावा. आणि तोच एपिसोड आज आपण प्लॅन करतो आहोत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर भूषण शुक्ल, जे बालमानस उपचार तज्ज्ञ आहेत. अमुक तमुकवर पुन्हा पुन्हा दिसत असतात कारण त्यांच्यासोबत वेगवेगळे विषय उलगडायला आपल्याला आवडतं. आता तसाच त्यांच्या अखत्यारीतला विषय असलेला टीनेज पॅरेंटिंगबद्दल आपण गप्पा मारणार आहोत. नेमके काय आयाम आहेत टीनेज पॅरेंटिंगचे, काय वेगळ्या अप्रोचने हे केलं पाहिजे का, पाहिलं पाहिजे का त्याच्याकडे, हे सगळं आज आपण या एपिसोडमध्ये डिस्कस करणार आहोत. तर स्वागत आहे सर तुमचं. थँक्यू. ज्यावेळेस आपण टीनेज पॅरेंटिंग म्हणतो तर एकतर नेमकी मुलं वयात येतात त्यावेळेस नेमकं असं काय घडतं की, कारण ती मुलं एकदम डिस्टिंक्टली वेगळी वागायला लागतात ना, मग त्यांना स्वतःची काहीतरी समज यायला लागते, पासून वेगळ्या गोष्टी घडतात वगैरे वगैरे. तर नेमकं वयात येतं म्हणजे नेमकं काय होतं? हा फार विचित्र सिच्युएशन ते होऊन बसलेलं आहे. कारण वयात येणं हे नॉर्मल आहे, राईट. म्हणजे वयात येणं अपेक्षित आहे. जर मूल वयात नाही आलं आणि येतच नाही आहे वयामध्ये तर मोठे प्रॉब्लेम होतात, त्याच्यासाठी वेगळे डॉक्टर असतात वगैरे वगैरे गोष्टी होतात. त्याच्यामुळे वयात येणं ही काही भयंकर गोष्ट नाही, ही नैसर्गिक अपेक्षित गोष्ट आहे. जसं आपल्याला उन्मुले सरांनी सांगितलं की वृद्धावस्था ही अपेक्षित आहे, तशी वयात येणं हे ॲब्सोल्युटली गरजेचं आहे. फक्त वयात येताना जी बाकीची धमाल व्हायला लागलेली आहे त्याच्यामुळे आपल्या पुढे कॉम्प्लिकेशन्स उभे राहिलेले आहेत. तर हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे की यात काहीही अबनॉर्मल नाही आहे, हे होतच आलेलं आहे. फक्त आता सोशल रियालिटी आपली बदललेली असल्यामुळे त्या वयात येण्याच्या प्रोसेसचा थोडा गुंता होऊन बसलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण वयात मुलं येतात त्यावेळेस एक प्रायमरी गोष्ट जी परत परत
बोलली जाते ते म्हणजे सतत पालकांसोबतचे त्यांचे खटके उडतात. मग ते त्यांचं काहीतरी त्यांना त्यांच्या कोशात राहायचं असतं. त्यांना त्यांची ती स्पेस हवी असते. मग पहिल्यांदा बहुतेक मुलं या काळात त्यांची स्पेस डिमांड करायला लागतात, की नाही, नाही मला माझं बघू दे, मला माझा विचार करू दे पासून ते थोडे अलिप्त होऊन त्यांचं वेगळे-वेगळे वागायला लागतात आणि मग पालकांना त्याच्याबद्दलची भीती वाटायला लागते, की अरे बापरे! माझं मूल कशातनं चाललंय मला कळत नाहीये. मग मी काय केलं पाहिजे? आणि मग सगळ्या गोष्टी करायला लागतात. तर ज्यावेळेस टीनेजमधलं कुणीतरी मूल घरात आहे, त्यावेळेस काय प्रायमरी चॅलेंजेस पालकांना फेस करावे लागतात? कारण अल्टिमेटली हा एपिसोड आपण पालकांसाठी करतोय, की जेणेकरून त्यांना या एपिसोडमधनं थोडी मदत व्हावी. करेक्ट. हो, कारण आपण जितका वेळ बोलणार आहोत, तितका वेळ टीनेजर्स युजुअली ॲडल्ट्सचं काही ऐकत नाहीत. हं. बरोबर? ॲटलीस्ट जे म्हणजे Instagramवर 50 मिलियन फॉलोअर्स असलेले आणि स्वतः भयंकर आलिशान गाड्यांमधनं फिरणारे जे त्यांचे सेलिब्रिटीज आहेत, हं. त्यांचं कदाचित ऐकत असतील. हो. ते आपलं तासभर ऐकतील ह्याच्याबद्दल काय म्हणजे आपल्याला अपेक्षासुद्धा नाही आहे. हं. आई-वडिलांचं तर अजिबातच ऐकणार नाहीत. त्यामुळे हे जे काय आपण बोलतो आहोत हे फक्त आई-वडिलांसाठी आहे, याच्यात काही शंका नाही. तर काळजी घ्यायच्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्याचं असं म्हणूया की त्याचं भान ठेवायची गरज आहे. कारण आई-वडील त्यांच्या बाजूने नेहमी काळजी घ्यायचा प्रयत्न करतच असतात. हो. तर टीनेजमध्ये आई-वडिलांच्या 2 भावना म्हणजे अनेक भावना उचंबळून यायला लागतात. पण त्यातल्या ज्या 2 महत्त्वाच्या भावना आहेत, ज्याच्यात मारामारी होत राहते, की एका बाजूला त्यांना मुलांबद्दल खूप काळजी असते. हं. ऑलमोस्ट भीतीच असते, की जग आणि माझं मूल यांचा जेव्हा संपर्क येणार आहे, तेव्हा त्याच्यात काय होणार आहे आणि त्याला माझं मूल कसं रिॲक्ट करणार आहे आणि त्याच्यावर काय परिणाम होणार आहेत, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टींची काळजी असते. आणि दुसरीकडे त्यांना मुलांकडून थोडा आदर पण हवा असतो, की हे जे माझं छोटं बबडू कॅटेगरीतलं जे होतं मागच्या वर्षीपर्यंत, तर त्या बबडूला सडनली दाढी यायला लागली आहे, बबडूचा आवाज फुटायला लागला आहे किंवा बबडूची पाळी चालू झालेली आहे आणि बबडू आता जगाला मिठी मारायला धावतो आहे. म्हणजे बबडू, बबडी जे कोण त्यांचे असतील ते. तर ह्याच्यात त्यांना माझं नातं मुलाबद्दलचं टिकून राहील का नाही बरोबरचं, ह्याची एक भीती असते. माझा आदर टिकून राहील का नाही याची भीती असते. माझ्या शब्दाचं वजन टिकून राहील का नाही याची भीती असते. प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला या 2 पैकी एकच मिळणार आहे. आणि भारतीय माणूस जसा कायम जास्तीत जास्त डीलमध्ये मिळवायचा प्रयत्न करतो, की म्हणजे गाडी तर विकत घ्यायची पण मग त्याच्याबद्दल टाकीभर पेट्रोलही मिळालं तर अजून बरं. हा जो प्रकार आहे त्यामध्ये त्यांची हातातनं कधी-कधी दोन्ही गोष्टी सुटून जातात. त्यामुळे माझ्या मते पालकांना पहिल्यांदा स्वतःशी हे एक नीट विचार करून ठरवायला पाहिजे, की मला माझी एन्झायटी कमी ठेवायची आहे का मला या घरात असलेलं माझं जे पालक म्हणून स्थान आहे आदराचं, हे टिकवायचं आहे. एका वेळी दोन्ही नाही होणार. कारण जर तुम्ही तुमच्या काळजीला जास्त समर्थन करायला गेलात, की माझी काळजी कमी राहिली पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, काही वाईट झालंच नाही पाहिजे, कधीच नाही, त्याचा कणभरही चान्स नाही राहिला पाहिजे, तर तुम्ही आदर घालवून बसता. म्हणजे साधी गोष्ट आहे, की काही वर्षापूर्वीपर्यंत तुमचं मूल तुमचा हात धरून रस्ता क्रॉस करत होतं. आता 13 वर्षाचा मुलगा तुम्ही त्याला कुठेतरी सोडता स्कूटरवरनं गाडीतून, तो गाडीतनं उतरतो आणि भस्कन रस्ता क्रॉस करतो. ह्याला जर तुम्हाला अशी काळजी असेल, की अरे गाड्या किती जोरात येत असतात आणि त्याला कोणीतरी धक्का दे आणि ह्याला इतका वेळा सांगितलं किंवा हिला इतका वेळा सांगितलं आणि ही बघतच नाही, तर या काळजीने तुमच्याकडून जे वागणं होईल, की मग तुम्ही ती गाडीच थांबवायला अशी लावाल, सेंट्रल लॉकिंगच ठेवाल, मुलाला 4 इन्स्ट्रक्शन दिल्याशिवाय गाडीतनं उतरूच देणार नाही, त्याचा हातच धरून ठेवाल, नाही तर त्याला ॲक्च्युली परत एकदा इकडे उभे राहून तो नीट क्रॉस करतोय का नाही ते बघायचा प्रयत्न कराल. या ज्या गोष्टी तुमच्या हातून काळजीपायी घडतील, त्याच्यामुळे तुमच्याबद्दलचा आदर भराभरा अदृश्य होईल. इतक्या साध्या गोष्टींमध्ये पालकांना चॅलेंजेस यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे माझी भीती आणि मला हवा असलेला आदर ह्याचा कुठे बॅलन्स राहणार आहे माझ्या घरामध्ये, माझ्यासाठी ह्याच्यापैकी कुठली जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, हे पालकांनी पहिल्यांदा स्वतःसाठी आणि मग जे 2 पालक असतात त्यांनी एकमेकांशी बोलायची गरज आहे. कारण एकाला आदर महत्त्वाचा वाटतोय आणि दुसऱ्याला जर ती काळजी ओव्हरवेल्म करते आहे, तर घरात आईवडिलांचीच भांडणं जास्त होणार आहेत पोरांबरोबर होण्यापेक्षा. तर हा एक विचित्र बॅलन्स जो आहे, तो ती तारेवरची कसरत करत राहणं, हा पालकांसाठीचा सर्वात चॅलेंजिंग भाग आहे. आणि आता आपण ज्यावेळेस वयात येणारी मुलं म्हणतो ना, त्यावेळेस त्यांच्यात बदल होतात हे तर माहिती आहे. पण असं नेमकं काय बदल होतात जे आपल्याला अपेक्षित नाही आहेत किंवा आपल्याला कळत नाही आहेत, की त्याच्यामुळे त्यांचं बिहेवियर बदलतं? कारण आपण बऱ्याचदा त्या हार्मोन्स बदलत आहेत, हार्मोन्स काय मुला-मुलींच्या शरीरात वेगवेगळे तयार होत आहेत, सिक्रीट होत आहेत.
त्याच्यामुळे त्यांचं वागणं बदलतंय अशा अर्थीच्या गोष्टी ऐकतो बोलतो. तर नेमकं शरीरात काय बदलतंय जे आपण पालक म्हणून किंवा काय आजूबाजूचे म्हणून समजू शकत नाही आहोत, त्याच्यामुळे त्या गोष्टींना त्या पद्धतीनं रिॲक्ट केलं जातंय? ओंकार, मला असं वाटतं की हॉर्मोन्स या नावावर फार जास्त बिलं फाडली जातात. की काहीही हो, हे हॉर्मोनल आहे, हे हॉर्मोनल आहे, हे हॉर्मोनल चेंजेस असा एक काहीतरी खरंच शास्त्रीय शब्द आहे, अशा थाटात लोकांनी वापरायला सुरुवात केलेली आहे. आता गंमत अशी आहे की मुलाचा जर ॲडल्ट होणार असेल तर त्याच्यात चेंजेस होणार ना. का ते नको आहेत आपल्याला? ते काय मुलंच राहायला हवं आहे? तसं तर होणार नाही आहे. बरं, गाडी सांधा बदलताना खडखड करणार, हेही म्हणजे हे तर क्रमप्राप्त आहे. तर हे हॉर्मोनल चेंजेस हे होणारच आहेत. त्याच्यातले जे शारीरिक चेंजेस आहेत त्याच्यात काहीच बदल नाही आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून आपल्यापर्यंत ते एक्झॅक्टली सेम आहे. ती हॉर्मोन्सही बदललेली नाही आहेत. बरं, असं नाही की 50 वर्षापूर्वी आमच्या आईवडिलांना, आजी आजोबांना वेगळ्या प्रकारची हॉर्मोन होत होती आणि आम्हाला काहीतरी वेगळी हॉर्मोन होत आहेत, असंही काही नाही आहे. प्रश्न असा आहे की या हॉर्मोनल चेंजेस बरोबर, या हॉर्मोनल मॅच्युरिटी म्हणतो आपण त्याला, या मॅच्युरिटी बरोबर माणसाच्या वागण्यामध्ये काही बदल घडतात. ॲडोलसन्स ज्याला आपण म्हणतो आहोत आत्ता, तो एक सांधा आहे. आणि तो सांधा कसा आहे की फक्त घरापुरतं मर्यादित असलेलं मूल आता जगाबरोबर कनेक्शन जोडणार आहे. आणि ते करण्यासाठी त्याला जे काय मानसिक फ्रेमवर्कची गरज आहे, शारीरिकबद्दल मी पुन्हा पुन्हा बोलणार नाही कारण ते इतकं धडधडीत आहे की ते सगळ्यांना माहिती असतं, त्यात काही नवीन नाही आहे. तर हा सांधा जोडण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यात इकडचा सांधा थोडा वीक होतोय, तिकडचा थोडा स्ट्रॉंग होतोय, थोडा या गाडीतला माल त्या गाडीमध्ये टाकला जातो आहे. हे करण्यासाठी जगाबरोबर ती व्यक्ती ॲडल्ट म्हणून कनेक्ट होण्यासाठी जे बदल गरजेचे असतात ते आपण इथे करतो आहोत. तर आता ह्याच्यात काय अपेक्षित आहे? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखादं रॉकेट पृथ्वीची कक्षा भेदून बाहेर जायचा प्रयत्न करतं तेव्हा त्याला एका प्रकारे पृथ्वीला लाथ मारून निघावं लागतं. उडी मारताना जशा त्या डायव्हिंग बोर्डवरून किंवा तुम्ही जिथे उभे आहात त्याला तुम्हाला जोरात लाथ मारावी लागते तेव्हा तुम्ही उडी मारता. आणि तुम्ही ती लाथ जितकी जोरात मारू शकाल तितकी तुमची उडी उंच जाते. त्याच्यामुळे वरती उपग्रह एवढा एवढा असला तरी त्याला खालती रॉकेट एवढं मोठं लागतं, कारण तेवढा जाळ केल्याशिवाय त्याला पृथ्वीच्या कक्षेतून बाहेर पडता येत नाही, ज्याला एस्केप वेलॉसिटी म्हणतात फिजिक्सच्या भाषेमध्ये. पोरांना घराच्या कक्षा भेदून समाजापर्यंत पोहोचण्यासाठी ही एस्केप व्हेलॉसिटी जनरेट करावी लागते. आणि जर त्या आधीच्या स्टँडिंग बोर्डला जर ती लाथ मारली नाही तर ते फार पुढे जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे अनफॉर्च्युनेटली ती लाथ आईबापांना खावी लागते, ती कुटुंबाला खावी लागते. हा त्या हॉर्मोनल चेंजेस ज्याला आपण म्हणतो आहे त्याचा मूळ अर्थ आहे की त्याला समाजाबरोबर डील करायला एक तर स्वतःच्या वयाच्या लोकांशी कनेक्ट व्हावं लागणार आहे. आधी काय सांगितलं जात होतं त्याच्यापेक्षा आता तिथे काय ठरतं हे जास्त महत्त्वाचं होणार आहे. लाईन मॅनेजर चेंज होत आहेत, इन्फ्लुएन्सेस चेंज होत आहेत, त्याला खाण्यापिण्याच्या त्याच्या सवयी बदलणार आहेत कारण त्याला आता त्या जगाशी संबंधित राहायचं आहे. त्यांच्याबरोबर जसं लहान मुलं आईवडिलांचं ऐकतात तसं आता त्याचे वेगळे आईवडील झालेत, त्याला त्याचं ऐकावं लागतं आहे, तिला त्यांचं ऐकावं लागतं आहे. हा बदल घडणार आहे. त्याच्यामुळे ते जोरात धक्का मारून बाहेर पडायचा प्रयत्न करत असतात. आणि आपण म्हणतोय की अरे मला धक्का मारू नको. जर धक्का नाही मारला तर तो ती कक्षा भेदू नाही शकणार आहे. जर त्यांनी जोरात उडी नाही मारली तर तो जन्मभर इथेच बसून राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कासव हवा आहे का मंगळावर जाणारं अंतराळ यान हवं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि जर ते हवं, म्हणूनच मी म्हटलं की भीती आणि आदर, भीती आणि मुलाची वाढ हा बॅलन्स सतत करत राहावा लागणार आहे. हे सोपं नाही आहे. सुदैवाने माझी दोन्ही मुलं आता, धाकटं मूल सुद्धा टीनेजच्या एंडला पोहोचत आहे, त्यामुळे मला असं थोडं हुश्य व्हायला लागलं आहे आता, थोडं, खूप नाही. त्याच्यामुळे ज्यांची मुलं जस्ट टीनेजमध्ये शिरत आहेत त्यांच्याबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे. पण या 4 लाथा खायची तयारी या दृष्टीने ठेवावी लागणार आहे की या गरजेच्या आहेत. हे पर्सनल नाही आहे. इट इज नॉट पर्सनल. लॉट ऑफ पेरेंट्स मेक इट पर्सनल की माझं मूल असं कसं वागतं. एक तर खलील जिब्रान म्हणतो त्याप्रमाणे हे तुमचं मूल नाही. ज्या क्षणी ब्रेस्ट फिडिंग बंद झालं, जेव्हा ती आपण नाळ कापली तेव्हा हे आपलं मूल राहिलं नाही. आपल्यावर फक्त या मुलाची जबाबदारी आहे. 7-12वर नाव जगाचं आहे,
पण राखण आपल्याला करायची आहे, असा हा विचित्र ओढाताणीचा भाग आहे. त्याच्यामुळे आईवडिलांना त्रास होतो आहे. आणि मुलं तर मनापासून लाथ मारतात, कारण त्यांना खूप उंच जायचं आहे. आपण त्यांना सांगितलेलंच आहे की तू खूप उंच जा, त्याच्यामुळे ती लाथ खूप जोरात बसते आहे. आणि हे ते हॉर्मोनल चेंजेस म्हणतात ते आहेत, की ते सोशलाइज होतं आहे, त्यांचा फोकस वेगळा होतो आहे, त्यांच्यातलं ॲग्रेशन वाढतं आहे. हे ॲग्रेशन हे ते इंजिन आहे ना, हे त्यातलं फ्युएल आहे. ते जितकं जास्त तितकं ते उंच जाणार आहे, लांब जाणार आहे. तर या सर्व गोष्टी त्याच्याबरोबर घडत आहेत. त्यांची स्वतःकडे बघायची नजर बदलते आहे, कारण समाजाच्या नजरेतून आपण कसे दिसतो आहोत हे सडनली त्यांच्यासाठी महत्त्वाचं झालं आहे. आत्तापर्यंत माझ्या आईवडिलांना माझ्याबद्दल काय वाटतंय हे पोरांना महत्त्वाचं होतं. छोटं मूल असतं, आईने किंवा वडिलांनी फक्त तोंड फिरवलं तर कासावीस होतं. आता उलटं होतं, आता पोरं तोंड फिरवतात आणि आईवडील कासावीस होतात, कारण ते तोंड समाजाकडे फिरवत आहेत. समाज माझ्याकडे बघतोय का नाही, समाजाच्या नजरेतून मी कसा दिसतो आहे, माझे जे पियर्स आहेत, समवयस्क आहेत, त्यांना मी चांगला वाटतोय का नाही, हा सडनली त्यांचा होकायंत्राची दिशा बदलली आहे. जी त्याची नॉर्थ फक्त आईवडील आणि कुटुंब होतं, ती नॉर्थ आता समाज आणि मित्रमंडळी झाली आहे. आणि त्याचा आपल्याला त्रास होणार आहे आईवडील म्हणून, कारण हे आता आपले राहिले नाहीत. पण जबाबदारी मात्र आपली आहे. असं विचित्र आहे. म्हणून मी म्हटलं की 7-12वर नाव अख्ख्या समाजाचं लागलेलं आहे, पण राखणीची जबाबदारी मात्र आपल्यावर येऊन पडलेली आहे. सर, तुम्ही कायम सगळ्या एपिसोड्समध्ये रामायण, महाभारत, पुराणातले काही काही रेफरन्सेस देत असता. तर टीनेज पेरेंटिंगच्या बाबतीत पुराणातले रेफरन्सेस कुठे येतील? नाही, हा एक विषय असा आहे की ज्याच्यामध्ये खरं तर पुराणातली वांगी पुराणातच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचं एक समाजशास्त्रीय कारण आहे की लिटरली 3 पिढ्यांपूर्वीपर्यंत मुलं वयात आली की ती कामाला लागत होती आणि त्यांचं लग्न होत होतं. आपण ज्याला टीनेज म्हणतो आहे, ॲडोलसन्स म्हणतो आहे, ही अक्षरशः भारतामध्ये गेल्या 50 वर्षात आणि पाश्चात्य जगामध्ये प्रॉबब्ली दुसऱ्या महायुद्धानंतर निर्माण झालेली गोष्ट आहे. म्हणजे जेमतेम 100 वर्ष जुनी गोष्ट आहे. त्याची गंमत अशी आहे की शारीरिक वाढ पूर्ण होते आहे, लैंगिक वाढ जी आहे ती पूर्ण होते आहे, पण स्वातंत्र्य नाही आहे, आर्थिक वाढ होत नाही आहे. 17 वर्षाच्या मुलांनी घर चालवण्या इतका कुठलाही धंदा नाही आहे. म्हणजे वडिलोपार्जित असेल तर गोष्ट वेगळी, पण असा कुठलाही धंदा आता शिल्लक राहिलेला नाही आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. 18 वर्षापर्यंत लायसन्ससुद्धा आपण पोरांना देत नाही आहोत. एकीकडे प्युबर्टी लवकर सुरू होतीये, मुलं लवकर वयात येत आहेत, एक्सपोजरमुळे त्यांचा जगाचा अंदाज लवकर यायला लागलेला आहे, पण त्या आईवडिलांच्याच घरात राहत आहेत, आईवडिलांच्याच पैशावर जगता आहेत. त्यांना लग्न करायला पूर्वी 16 वर्षाची परवानगी होती, ती 18वर गेली. आता ती पूर्णपणे 21वर मुलींबाबतीत सुद्धा जाण्याची बोलणी चालू आहे. म्हणजे आपण त्यांना ताणतोय की पूर्ण वाढ झाली आहे, पण आता कडी कुलपात बसून राहायचं पुढची 10 वर्ष. म्हणजे 10वी झाल्यावर नोकरी मिळत होती, मग 12वी झाल्यावर मिळायला लागली, मग ग्रॅज्युएशन नंतर, पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर, आता PhDला सुद्धा नोकरी मिळत नाहीये. म्हणजे ही सगळं पूर्ण तयारी करून, हा सगळा मेकअप करून, ह्या सगळ्या मुंडावळ्या बांधून त्यांनी किती वर्ष बसून राहायचं? तर हा जो बसून राहायचा जो कालखंड आहे की मॅच्युरिटी आलेली आहे पण स्वातंत्र्य नाही, कारण आर्थिक स्वातंत्र्य नाही, हा जो ताणलेला पिरियड आहे ह्याला आपण ॲडोलसन्स म्हणतोय. आणि हा आता टीन जरी म्हणत असलो तरी 19ला टीन संपणं अपेक्षित आहे. कुठल्या 19 वर्षाच्या मुलाला लैंगिक आणि आर्थिक स्वातंत्र्य आहे आपल्या देशामध्ये, आपल्या जगामध्ये? तर हाही जे ताणला जाणारा हा जो भाग आहे तिथे प्रॉब्लेम क्रिएट होतोय, त्याला आपण ॲडोलसन्स म्हणतोय. हे पहिल्या महायुद्धापर्यंत नव्हतं. तेव्हा 15 आणि 16 वर्षाची पोरं घर चालवत होती, त्यांची लग्न होत होती, त्यांना पोरं होत होती. आणि गंमत अशी आहे की पोरं ताणली जात आहेत आणि ज्याचं दुखतं त्यालाच कळतं ना. त्याच्यामुळे त्यांना जो त्रास होतो आहे तो आपल्याला एलियन आहे. विशेषतः 2 जनरेशन जुन्या माणसाला, घरातले जे आजी आजोबा आहेत किंवा सिनियर पेरेंट आहेत, त्यांनी हा अनुभवच घेतलेला नाही आहे, त्यांना हे माहिती नाही आहे. त्यांच्यासाठी हे सीमलेस झालं होतं. चाइल्डहूडमधनं ॲडल्टहूडमधलं ट्रान्झिशन हे लिटरली 2 वर्षामध्ये होऊन जात होतं, जे आता 10-10, 12-12, 15-15 वर्ष ताणलं जात आहे. हा जो ताण आहे हा टीनेजचा खरा प्रॉब्लेम आहे. बापरे.
पण मग या प्रॉब्लेमसोबत डील कसं केलं जाऊ शकतं? कारण ना ह्याच प्रॉब्लेमचा सगळ्यात मोठा हे होतं की मग पालक खूप कंट्रोलिंग बनतात आणि मग मुलांना त्यांचा म्हणजे येतं ते काळजीतनं पण वाटतं कंट्रोल. ते कितीही काळजी असली तरी ते ट्रान्सलेट होताना कंट्रोल म्हणून होते आणि मग ते नातं अजूनच ताणत जातं आणि प्रायमरीली हे खटके इथूनच घडतात. तर ते कसे डील करायचे? आता ह्याच्यासाठी आपण थोडं ऐतिहासिक उदाहरण घेऊया हां. पण आता ऐतिहासिक म्हणजे मी काही हजार वर्ष मागे नाही जात आहे. फक्त 75-100 वर्ष मागे जातोय, की अख्ख्या भारतीय उपखंडावर ब्रिटिशांचं राज्य होतं. हं. त्याचे बाकीचे सामाजिक, आर्थिक वगैरे गोष्टी एक मिनिट बाजूला ठेवूया. ब्रिटिशांचा असा ठाम विश्वास होता, की या लोकांना स्वतःचा देश मॅनेज करायची अक्कल नाही आहे. बरोबर? आणि तेव्हा आपली स्वातंत्र्य चळवळ चालू झाली. स्वातंत्र्य चळवळीमध्ये 2 गट होते. इतिहासामध्ये बऱ्याच लोकांनी वाचलं असेल, की जहाल होते आणि मवाळ होते. हो. मवाळ लोक म्हणायचे, की ग्रॅज्युअल सामाजिक सुधारणा करत आपण स्वातंत्र्यापर्यंत पोहोचूया आणि मग स्वातंत्र्याची मागणी करूया. जहाल लोक जी होती लोकमान्य टिळकांसारखी, ती म्हणत होती, हे बघा आमचं घर आहे, आम्ही मॅनेज करतो, तुम्ही पहिले निघा. जे आमचे प्रॉब्लेम आहेत ते आमचे प्रॉब्लेम आहेत, ते आम्ही बघून घेऊ, आमची लोकं आहेत, तुम्ही पहिले इथून निघा. तर हा जो जहाल आणि मवाळवाला आहे, हाच मुलांमध्ये आणि पालकांमध्ये संघर्ष चालू आहे. की पालकांना वाटतं की आम्ही मवाळ गटाला हळूहळू स्वातंत्र्य देतो, एक की तुम्हाला पहिल्यांदा शाळा तुमच्या चालवू देतो, मग तुम्हाला लोकल बॉडीजमध्ये थोडं रिप्रेझेंटेशन देतो, मग तुमचे 100 ICS ऑफिसर घेतो, मग हळूहळू तुम्ही कधीतरी एक 200-500 वर्षांनी जेव्हा रिकामे व्हायच्या, ॲडल्ट व्हायच्या लायकीला पोचाल, तेव्हा आपण स्वातंत्र्याबद्दल बोलूया, नंतर बोलूया. आणि टीनेजर्स मात्र जहाल गटामध्ये ते म्हणतात, माझं आयुष्य मी बघून घेईन, तुम्ही पहिले इथून निघा. तर हा जो जहाल आणि मवाळवाला भाग आहे, तर पालकांना मवाळ पद्धतीची लोकं हवी आहेत आणि टीनेजर्स मात्र जहाल गटामध्ये गेलेले आहेत. त्याच्यातले काही बॉम्ब फेकायला तयार आहेत, काही बंदुकी घ्यायला तयार आहेत, काही घर सोडायला तयार आहेत, परदेशात जाऊन स्वातंत्र्य चळवळ चालायला तयार आहेत. हे स्वातंत्र्य युद्ध आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की ही सगळी आपलीच माणसं आहेत आणि आईवडिलांची जी काळजी आहे ती जेन्युइन आहे. पण आईवडिलांना हेही लक्षात ठेवायला पाहिजे की मुलांची स्वातंत्र्याची गरज ही सुद्धा तितकीच जेन्युइन आहे. माझ्या मुलाबद्दलची काळजी की हा घाईघाईने रस्ता क्रॉस करायला गेला तर ह्याला धक्का लागेल किंवा हा बाहेर गेला तर ह्याला 4 वाईट लोक भेटतील, ही जितकी खरी आहे तितकीच मी रस्ता क्रॉस करायला पाहिजे आणि मी मित्र निवडायला पाहिजे, ही त्या मुलाची गरज सुद्धा जेन्युइन आहे. आणि हा बॅलन्स सांभाळणं, त्याच्यामध्ये 4 उचक्या 4 ठेचा लागतील याची तयारी ठेवणं, हा सर्वात मोठा चॅलेंजिंग भाग आहे पेरेंट्ससाठी. तू म्हणत होता की पेरेंट्सनी हे कसं करायचं. तर आता हे थोडं विचित्र उत्तर होणार आहे, पण तुम्ही जर याचा सडनली टीनेजमध्ये विचार करायला सुरुवात केली असेल ना, तर तुमची गाडी चुकली. मुलांना जे स्वातंत्र्य द्यायचं आहे किंवा स्वातंत्र्यासाठी मुलांची जी तयारी करायची आहे ती फार लहानपणापासून करावी लागते. म्हणजे जर तुम्हाला खरंच मवाळ पद्धतीने सत्तांतर होणं जर अपेक्षित असेल तुमच्या घरामध्ये, तर ते स्वातंत्र्य फार लहानपणापासून ग्रॅज्युअली द्यावं लागतं. एका विशिष्ट वयापर्यंत तुम्ही सगळं गच्च आवळून धरणार आणि त्याच्यानंतर आता टप्प्याटप्प्याने देऊ म्हणणार, जेव्हा हे मूल ऑलरेडी मोठं झालेलं आहे, जगाकडे तोंड करून उभं आहे, तर स्वातंत्र्य द्यायला उशीर झाला, मग ते तुमच्याशी झगडणार, मग तिथे संघर्ष होणार, मग रक्तपात होणार. तर अगदी लहानपणापासून मुलांना ग्रॅज्युअली जबाबदारी द्यावी लागते. त्यांना ताटवाटी मांडायला लावावी लागते, त्यांना थोडा स्वयंपाक करायला लावावा लागतो, त्यांना घरची भाजी किराणा आणायला सांगावं लागतं, त्यांना घरची कामं द्यावी लागतात. ही कामं 4 आणि 5 वर्षाची पोरं करू शकतात रे. 4 वर्षाचं पोर इस्त्री करू शकतं, पण चटका बसेल म्हणून आम्ही त्याला काहीच करू देत नाही. मग ते 15 वर्षाचं झालं की रस्ता क्रॉस करताना आम्हाला काळजी वाटते. हा जो भाग आहे हा महत्त्वाचा आहे की जर तुम्हाला मवाळ पद्धतीने ट्रान्झिशन हवं असेल तर ते फार लवकर सुरू करावं लागतं. तेव्हा मुलं हळूहळू जबाबदारी शिकतात. एक वय असं असतं की जेव्हा त्यांना आई वडील आपल्याला काहीतरी करू देत आहेत याचं कौतुक असतं आणि त्या कौतुकाच्या वेळेसच ते त्यांना करू द्यायला सुरुवात करावी लागते. आता मला कधी करू देताय का काढू तलवार, यावेळेस जेव्हा तुम्ही स्वातंत्र्य द्यायला सुरुवात करता तेव्हा फार उशीर झालाय, कारण आता मुलाला घाई झाली आहे. आता तुम्ही त्याला अजून थोडं थांब असं नाही म्हणू शकत.
हो. तर लवकर सुरुवात करा, जबाबदारी टाकायला सुरुवात करा आणि जबाबदारीतून आपोआप स्वातंत्र्य येतं. कारण तुम्हालाही कळतं ह्याला किती जबाबदारी झेपतीये. मुलांना जेवढी वाटते तेवढी त्यांना झेपत नाही, पण पालकांना जेवढी वाटते तितकी कमीही ती नसते. त्याच्या मधला जो सुवर्ण मध्य आहे तो सतत मूव्ह होत राहतो आणि तो वयवर्ष 2 आणि 3 पासून सुरुवात करावी लागते. तर हे जर केलं तर मवाळ ट्रान्झिशन योग्य वेळात म्हणजे कमी रक्तपाताने असं म्हणूया. कारण स्वातंत्र्य हे कधीच शांतपणे होत नाही. ट्रान्झिशन हे नेहमी पेनफुल असतं, पण ते नाती न तुटता होऊ शकेल. एक अजून खूप मोठा सगळे पालक ज्याबद्दल तक्रार करतात ते म्हणजे मुलं ऐकत नाहीत आणि कम्युनिकेशन मधले खूप लोचे होतात. म्हणजे मुलांना काय सांगायचं आहे ते पालकांना कळत नाही, पालकांना काय सांगायचं आहे ते मुलांना कळत नाही. आणि मग कसं बोलायचं, म्हणजे एखादी गोष्ट सांगायची आहे ती कशी सांगायची, कशी पटवून द्यायची, कशी पोचवायची हेच कळत नाही दोन्ही बाजूंना. म्हणजे मुलांना पण बऱ्याचदा असं होतं की मला ही गोष्ट पालकांकडे पोचवायची आहे, पण माहिती आहे ते काय पद्धतीनं रिॲक्ट करणार आहेत आणि काय बोलणार आहेत त्याच्यानंतर, त्यामुळे मी सांगतच नाही आणि काही सांगून उपयोगच नाही, या लेवलपर्यंत मुलं जातात. आणि मग पालकांचंही असं होतं की काही सांगितलं तरी हा ऐकणार नाही आहे आणि मनाचंच करणार आहे, तर मी सांगितलं तेच करायचं. तर ते इतकं टोकाचं दोन्हीकडे जातं की मग त्यातनं काही घडत नाही. तर कम्युनिकेट करताना दोन्ही बाजूने काय पद्धतीनं, म्हणजे खास करून पालकांसाठी खूप क्लिष्ट होऊन जातं हे सगळं, तर ते कसं डील करता येऊ शकेल? याला खरं तर ना ओंकार सरळ उत्तर नाही आहे. कारण गंमत अशी आहे की पालकांचा स्वभाव, आजूबाजूची त्या घराची परिस्थिती, त्या घराच्या प्रथा, त्या घराचं समाजाशी असलेलं नातं, मुलाचा स्वभाव, मुलाचं समाजाशी असलेलं नातं, हे इतके, आणि हे तर फक्त काही फॅक्टर्स झाले, आणि हे पुन्हा बदलत राहत आहे की 12 वर्षाचं मूल आणि 15 वर्षाचं मूल यांना तोच नियम नाही लागू पडत. 15 वर्षाच्या मुलाला आणि 17 वर्षाच्या मुलाला तोच नियम नाही लागू पडत. 17 आणि 21ला तोच नियम लागू नाही पडत. कायद्याने तर 18ची मध्यरात्र झाली की सिंड्रेला मुवमेंट असतो की 17 वर्ष काय व्हॉटेवर 23 तास आणि 49 मिनिटापर्यंत तुम्ही लहान, तुम्ही खून केला तरी आम्ही तुम्हाला शांतपणे बघणार, आणि सडनली 3 मिनिटानंतर तुम्ही ॲडल्ट झालेले आहात आणि आता तुम्ही साधे 500 रुपये उचलले तरी आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकणार. हा जो सिंड्रेला ट्रान्सफॉर्मेशन आहे तिथे, ह्यानी या गोष्टी फार कॉम्प्लिकेटेड होऊन बसलेल्या आहेत. कायदा गाढव आहे, कडक लाईन मारतो वगैरे गोष्ट ठीक आहे, ते बाजूला ठेवूया परत एकदा. पण पहिल्यांदा म्हणजे पुन्हा एकदा मघाशी मी म्हटलं तसं की हा संवाद खूप आधीपासून सुरू व्हायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे बरेचदा पालक ज्याला कम्युनिकेशन म्हणतात ना, पालकांना ॲक्च्युली कम्युनिकेशन अपेक्षित नसतं. पालकांना सेल्समनशिप अपेक्षित असते. पालक जेव्हा म्हणतात की आम्ही कम्युनिकेट कसं करू, आम्ही कसं बोलू, तेव्हा ॲक्च्युअली ते असं विचारत असतात की आम्ही कशा पद्धतीने आम्हाला हवं ते या मुलाला करायला लावू. आणि ते असं करून हवं आहे की त्याला वाटलं पाहिजे हे माझ्या मनातून आलंय, पण ॲक्च्युअली ते आम्हाला हवं तसं असलं पाहिजे. ह्याला पालक कम्युनिकेशन म्हणतात. पालकांना सेल्समनशिप हवी आहे. पुन्हा सगळे पालक या कॅटेगरीत येत नाहीत, आणि आपले तर जे सगळे श्रोते आहेत ते तर किती हुशार आहेत, सगळे अत्यंत वेगळ्या प्रकारचे श्रोते. त्यामुळे त्यांना त्याची जाणीव असणार आहे की कम्युनिकेशन ही देवाणघेवाण आहे. कम्युनिकेशनचा सर्वात महत्त्वाचा जो नियम आहे की कम्युनिकेशनमध्ये कमी बोलायचं असतं, ऐकायचं जास्त असतं. आई वडील मुलांबरोबर डिबेटमध्ये शिरतात आणि त्यांच्या हे लक्षात येत नाही की डिबेटमध्ये एक विनर असतो आणि एक लूझर असतो. हा झिरो सम गेम आहे. जवळच्या नात्यांमध्ये झिरो सम गेम नसतात. जवळच्या नात्यामध्ये विन विन सोल्युशन्स शोधावे लागतात. आणि जर विन विन सोल्युशन शोधायचं असेल तर वी रिअली नीड टू लिसन फर्स्ट. की जर तुम्ही ऐकलंच नाही तर तुम्हाला त्यांना काय होतंय, त्यांना काय सांगायचं आहे, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांना कुठं दुखतंय, त्यांना काय हवंय हे कधीच कळणार नाही. तुम्हाला काय हवंय ते अख्ख्या जगाला माहिती आहे, कारण तुम्ही ते 100 वेळा आत्तापर्यंत त्या पोराला सांगितलंय दरवर्षी. 12 वर्षाच्या पोरांनी तर ऑलरेडी 1200 वेळा ऐकून झालेलं आहे त्याचं. त्याला तुमचे शब्द पाठ आहेत, त्याला तुमचा टोन पाठ आहे, त्याला सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल. आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती नाही आहे. ही क्युरिओसिटी गरजेची आहे की खरंच 13 वर्षाच्या मुलाच्या नजरेतून जग कसं दिसतं बरं, 13 वर्षाच्या मुलाला काय वाटतं,
13 वर्षाच्या मुलाला जेव्हा तो माझ्याकडे बघतो, इतर मोठ्या लोकांकडे बघतो, जगाकडे बघतो, तेव्हा त्याच्या मनात काय विचार येतात याची क्युरिओसिटी नाही वाटत का पेरेंट्सना? मला तर हेवा वाटतो. मला जर कोणी परत चान्स दिला 13 वर्षाचा होण्याचा, तर मी तो आनंदाने घेईन. कारण किती गमतीदार आहे जग, किती बदललं आहे, किती अपॉर्च्युनिटीज आहेत, किती एक्सायटिंग आहे. पालक किती साधे आहेत, जे आमच्या वेळेस नव्हते. तर हा भाग पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण ज्याला कम्युनिकेशन म्हणतो आहे, त्याच्यात समोरच्या माणसाचा जर विश्वास बसावा असं वाटत असेल, तो पहिल्यांदा शांतपणे ऐकावं लागणार आहे. मी बरेचदा पेरेंटिंग वर्कशॉपमध्ये आई-वडिलांना एक छोटी टास्क देतो, की मूल बोलणार आहे आणि तुम्ही ऐकायचं आहे. घड्याळ लावून 3 मिनिट तोंडातनं एकही अक्षर न काढता फक्त ऐकायचं आहे मूल काय म्हणतंय ते. यू विल नॉट बिलीव्ह इट. लोकांना याचा त्रास होतो, अवघड जातं. बापरे. मला जो फीडबॅक मिळतो पालकांकडून तो असा असतो, डॉक्टर शुक्ल 3 मिनिट म्हणजे खूप होतात हो. मग मी त्यांना सांगतो, इंटरनेटवर जा, यूट्यूबवर जा आणि कार्ल रॉजर्स नावाच्या सायकोथेरपिस्टची फिल्म बघा. ग्लोरिया नावाची त्याची एक पेशंट होती. म्हणजे त्या ग्लोरिया पेशंटच्याच 3 वेगळ्या वेगळ्या सायकोथेरपिस्टनी घेतलेल्या इंटरव्ह्यूची यूट्यूबवर फार सुंदर व्हिडिओज आहेत. कार्ल रॉजर्स हा मनापासून ऐकणारा माणूस आहे, ॲक्टिव्ह लिस्निंगवाला माणूस आहे. आणि ॲक्टिव्ह लिस्नर जेव्हा समोर येतो तेव्हा माणूस भरभरून बोलायला सुरुवात करतो. कारण तू पुढचा प्रश्न बहुतेक मला असा विचारशील की मुलं आमच्याशी बोलावं म्हणून आम्ही काय करावं. कारण सर्व पालकांना ते हवं असतं. कारण मुलांनी सगळं आम्हाला सांगितलं पाहिजे, बरोबर, सगळं सांगितलं पाहिजे असं सगळ्या पालकांना वाटतं. अरे ते मूर्ख आहेत का सगळं सांगायला? कोणताही एक माणूस जगात दुसऱ्या माणसाला सगळं सांगतो का? जर तुमची मुलं तुम्हाला सगळं सांगत असतील ना, तर प्लीज तपासायला घेऊन या. समथिंग इज रॉंग. ही अपेक्षा चूक आहे. आपण स्वतःशी सगळं खरं बोलत नाही, दुसऱ्याने आपल्याशी बोलणं तर लांब राहिलं त्याच्यासाठी अनकॉन्शियस तयार होतो. ज्या गोष्टी स्वतःशी बोलता येत नाहीत ना, त्या ढकलून ठेवाव्या लागतात, तिथे लपवून ठेवाव्या लागतात. बापरे. आणि मग कधी कधी त्या ब्रेकफेल झाल्यासारखा बाहेर निघतात. 4 चौघात नको ते बोललं जातं, भलतीकडे लक्ष जातं, इंटरनेटवर फोटो येतात त्याचे. तर ही जी गंमत आहे की पहिल्यांदा ऐकूया, पहिल्यांदा ते बोलायला उद्युक्त होतील असं वातावरण तर क्रिएट करूया. म्हणून मी म्हणतो की ह्याच्यात मला असं गुटखा म्हणून डायरेक्ट सांगण्यासारखं नाही आहे. माझी खरंच सर्व पालकांना विनंती आहे, यूट्यूबवर जा, ॲक्टिव्ह लिस्निंग हे गुगल करा. कार्ल रॉजर्स नावाच्या सायकोथेरपिस्टचे व्हिडिओज आहेत, बघा. कारण त्याच्यात इतकं शिकण्यासारखं आहे की शांतपणे कसं ऐकायचं असतं. मग समोरचा माणूस बोलायला लागतो. माणूस जेव्हा बोलायला लागतो तेव्हा रिॲक्शन न देता ते फक्त ऐकून घ्यायचं असतं. बरेचदा काय होतं, आणि पोरं लवाड असतात, पोरं भयंकर लवाड असतात. म्हणजे ते साने गुरुजींना असं वाटायचं की मुले ही देवाघरची फुले वगैरे. हे फुलं बिलं काही नाही, हे फुल आहे पण खालती अख्खा निवडुंग आहे. तुम्ही फुलाला हात लावायला गेला की बसकन काटे टोचणार आहेत तिथे. असले हे निवडुंग आपल्या घरामध्ये वाढत आहेत. आणि आपणही तसेच होतो, फक्त हे जरा जास्त मोठे निवडुंग आहेत आणि याचे काटे तोडायची आपल्याला सवय नाही आहे. तर ते इन्व्हेरिएबली पालकांना टेस्टिंग प्रश्न टाकतात की हे खरंच ऐकायच्या मूडमध्ये आहेत का. माझा मित्र असं म्हणत होता, तुला माहिती आहे का माझ्या एका मित्राच्या बाबतीत काय झालं, म्हणून स्टोऱ्या सांगतात. त्याला तुम्ही कशी रिॲक्शन देणार आहात ह्याच्यावर ठरवतात की तुम्हाला सत्य झेपणार आहे का नाही. आणि जर पोरांना खात्री पटली की आईबापांना आपण सांगतो आहे ते झेपू शकेल तरच ते पुढचं सांगतात. त्याच्यामुळे मुलांनी सांगितलेल्या स्टोऱ्या, मुलांनी सांगितलेले विचार, विशेषतः कॉन्व्हर्सेशनच्या पहिल्या 2-5 मिनिटात जे येतात, ही तुमची परीक्षा आहे. या परीक्षा जर तुम्ही पास झालात तर पोर तुम्हाला खरा पेपर देणार आहे पुढचा. ही एंट्रन्स एक्झाम आहे पालकांची. हे भान मुलांशी बोलताना ठेवावं लागतं बरं. कारण मुलं भयंकर लबाड असतात आणि जो पालक एंट्रन्स एक्झाममध्ये चित्रविचित्र उत्तरं द्यायला लागले तर ते पुढचं काही पालकांपर्यंत पोचतं करत नाहीत. त्यामुळे ऐकणं, शांतपणे ऐकणं, ते कितीही भयंकर वाटत असेल, बरं का बाबा मला जरा सिगरेट ओढून बघावीशी वाटते, असं जर तुमच्या 12 वर्षाच्या पोरांनी तुम्हाला सांगितलं तर मेजॉरिटी पालक खाडकन उठून उभे राहतात. सिगरेट कोणी सांगितलं? कोण आहेत तुझे मित्र? कुठे दिसली तुला सिगरेट?
संपला विषय. हे पोरं ह्याच्या पुढे बोलणार नाही. सगळी मुवमेंट अंडरग्राऊंड गेली. पुन्हा ब्रिटिश विरुद्ध भारतीय. तुम्ही जर आम्हाला आमचं वर्तमानपत्र आम्हाला हवं तसं छापू देणार नसाल तर आम्ही अंडरग्राऊंड छापखाने काढू, वर्तमानपत्र बनवू, ते लोकांपर्यंत पोहोचून मग तर त्याच्यात तुमच्या विरुद्धच लिहू, मग तर तुम्हाला हवं तसं काहीच लिहिणार नाही. हे मोठं चॅलेंज आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला संवादाच्या पायरीपर्यंत पोहोचायचं असेल तर ऐकण्यापासून सुरुवात करावी लागणार. एक सतत बोललं जातं ते म्हणजे वाढती मुलं आणि वाढती मुली वेगवेगळ्या असतात. असं खरंच असतं का की वयात येणारी मुलं आणि वयात येणाऱ्या मुली वेगवेगळ्या असतात? त्याच्यात बायोलॉजिकल फरक आहेत काही, की मुली आधी वयात येतात. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकाच वर्गात जेव्हा वयात येणाऱ्या मुली असतात तर त्यांना वर्गातल्या मुलांमध्ये फारसा इंटरेस्ट नसतो, कारण ती अजून पोरं असतात. त्यांना टिपिकली 2 किंवा 3 वर्ष मोठे मुलं हे जरा आपल्या बरोबरचे वाटतात. आणि इथे बऱ्याच पालकांचा धीर सुटतो आणि क्वाईट लेजिटिमेटली सो. तर हा एक पहिला बायोलॉजिकल फरक आहे की मुली लवकर वयात येतात. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे मुली जेव्हा वयात येतात तेव्हा त्या अनेक गोष्टींचं भान ठेवायचा प्रयत्न करतात. मुलांची वयात येण्याची प्रक्रिया किंचित वेगळी आहे, खूपशी नाही आहे पण किंचित वेगळी आहे. मुलांचं इतर ठिकाणी भान असतं पण स्वतःवर खूप जास्त भान असतं. मी माझ्या नजरेतनं कसा दिसतो आहे ह्याच्याकडे मुलांचं जास्त लक्ष असतं आणि इतरांच्या नजरेतनं मी कशी दिसते आहे ह्याच्याकडे मुलींचं जास्त लक्ष असतं. पुन्हा हे अगदी क्लिअर कट डिव्हिजन नाही आहे, ह्याच्यात खूप ओव्हरलॅप आहे. असं मुलींनाही वाटतं आणि तसं मुलांनाही वाटतं हेही आहे, पण प्रिडॉमिनंट फिलिंग जे आहे ते या प्रकारचं आहे. माझ्या ग्रुपमध्ये मी सामावलेली असणं हे मुलींसाठी महत्त्वाचं आहे. तर ग्रुप मिळवून तो डॉमिनेट करणं हे मुलांसाठी जास्त महत्त्वाचं आहे. मुलांना त्यांचं ऐकणारे मित्र हवे असतात, मुलींना त्यांच्याबरोबर गप्पा मारणाऱ्या मैत्रिणी हव्या असतात. मुलांना ॲक्टिव्हिटीज एकत्र करायच्या असतात, मुलींच्या ह्याच्यात ॲक्टिव्हिटीज कमी पण शेअरिंगचा भाग खूप जास्त असतो. तर हा थोडा त्यामध्ये फरक आहे. पालकांच्या नजरेतनं येणारा फरक खूप मोठा आहे, कारण मुलींबद्दल वाटणाऱ्या काळज्या आणि मुलांबद्दल वाटणाऱ्या काळज्या ह्याच्यात फार मोठा फरक आहे. आणि आपण कितीही शिकलो सवरलो, कितीही मॉडर्न झालो, 21व्या तर सोड, 23व्या शतकात जरी गेलो ना तरी मुलींच्या बाबतीत योनी शुचिता नावाची गोष्टच आपल्यासाठी जास्त महत्त्वाची राहते. मुलगा 4 ठिकाणी शेण खायला गेला तर चालतं. एकाच घरामध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगळे नियम असतात. आणि तेव्हा ॲग्रेशन खूप वाढलेलं दिसतं मुलींमध्ये सुद्धा. बरेच पालक मला असं म्हणतात की मुली पूर्वी एवढ्या ॲग्रेसिव्ह नव्हत्या. पोरं ॲग्रेसिव्ह असतात आम्हाला माहिती आहे, आम्ही पण होतो. पण माझी बहीण अशी कधी वागलेली मी बघितली नाही जशी माझी पोरगी वागते. ह्याचं कारण असं आहे की स्वातंत्र्याच्या कल्पना बदललेल्या आहेत. मुलाला आणि मुलीला सिमिलर वागवायचं, सिमिलर स्वातंत्र्य द्यायचं. घरामध्ये आपण लहानपणापासून ते मुलीला सांगत आलेलो आहोत की तू मुलासारखीच आहेस. आता पुन्हा हे वेगळं वागवायला पाहिजे का, हे पुन्हा एक माझ्या मते खूप मोठा वेगळा विषय होईल. आणि शिरीषा बहुतेक माझ्यापेक्षा खूप जास्त चांगल्या अधिकारवाणीने याबद्दल बोलू शकते. पण द रियालिटी इज दॅट की आपण मुलींना वाढवतो वेगळं आणि एका विशिष्ट वयात गेल्यावर सडनली म्हणतो की ते सगळं विसरून जा आणि आता अशी वाग. तर ही जी तफावत राहते आहे इथे जास्त गोंधळ होतोय. आणखीन एक वयात येतात मुलं त्यावेळेस जी खास काळजी वाटते पालकांना ती म्हणजे त्यांच्यासोबत प्रेम, अफेक्शन, मैत्री. कारण ह्या सगळ्या गोष्टी तर त्या वयात इंट्रोड्यूसच होणार आहेत ना. तर या सगळ्या गोष्टी आपल्या मुलीला काय पद्धतीने इंट्रोड्यूस होत आहेत? आपली मुलं खरंच जात आहेत का कोणासोबत, भेटत आहेत का कोणाला, कोणाशी किती वेळ बोलत आहेत, काही करत तर नाही आहेत ना, ह्या अशा खूप भीती वाटायला लागतात. आणि मग हे कॉन्व्हर्सेशन्स कसे करायचे? एकतर प्रेम, त्या कॉन्सेप्ट्स समजवण्यापासनं, मैत्रीच्या कॉन्सेप्ट समजवण्यापासनं. कारण आता तर त्यांचे ग्रुप्स बनलेले आहेत, त्यांचे काहीतरी एक चमू आहेत आणि त्यांचे आवडती नावडती लोकही आहेत. तर हे सगळं ड्राईव्ह करणं खूप अवघड होऊ शकतं कदाचित पालकांना. तर त्याच्यासाठी काय केलं जाऊ शकतं? मला या बाबतीमध्ये ना माझी आई जसं वागली ते मला खूप आदर्श वाटतं. की जेव्हा मी 1988 साली 10वी झालो आहे, म्हणजे मी खरं तर आता ऑलमोस्ट डायनोसॉर कॅटेगरीमध्ये जायला लागलेलो आहे.
त्याच्या आधीची 4-5 वर्ष म्हणजे जी आता आईवडिलांना भयंकर अवघड वाटतात ती जी वर्ष होती, मी मुलांच्या शाळेत होतो. हं. पण नाटकाच्या निमित्ताने, गाण्याच्या निमित्ताने, संस्कृत क्लासेसच्या निमित्ताने मैत्रिणी पण खूप झालेल्या होत्या. आणि मित्र जवळचे होते, ते घरी यायचे आणि आम्ही गप्पा मारत असायचो. आईने कधीही आम्ही गप्पा मारतो आहोत हे तिच्या कानावर पडतं आहे हे आम्हाला समजू दिलं नाही. 1.5 खोलीचं घर होतं, त्याच्यामुळे अर्थात तिला बोलणं ऐकू जात होतं, पण तिने कधीही नी-जर्क रिॲक्शन दिली नाही. हळूहळू आमची भीड चेपली. उलट माझे मित्र असं म्हणायला लागले की आपण भूषणच्या घरी जाऊया गप्पा मारायला, कारण त्याच्या घरचे याच्यात पडत नाही, ते आपल्याला मोकळेपणाने बोलू देतात. आणि ज्या मित्रांना त्यांच्या घरात गोष्टी बोलता यायच्या नाही ते माझ्या घरी बिंदास बोलू शकायचे. मला त्याचं फार जबरदस्त वाटायचं की अरे, आपल्या आईवडिलांबद्दल आपल्या मित्रांना पण इतका कॉन्फिडन्स आहे, विशेषतः आईबद्दल. आणि तिथे ते मोकळेपणे बोलणं चालू झालं. तिला या सर्व गोष्टी समजत होत्या. ती फक्त नंतर कधीतरी क्वचित एखाद्या शब्दाने बोलली असेल नसेलही कदाचित, कारण तिला माहिती होतं की ही मुलं आहेत, वयात येत आहेत, 100पैकी 99 गोष्टी या फक्त बोलायच्या आहेत. बरेचदा पालकांना अशी भीती वाटते की हे मुलाच्या तोंडून निघालं आणि आपण लगेच जर काउंटर केलं नाही तर हा त्याचं डायरेक्ट ॲक्शनमध्ये कन्व्हर्जन करणार आहे, किंवा मी विरोध केला नाही तर माझी संमती आहे असा मुलगा समज करून घेणार आहे. असं होत नाही, असं लगेच होत नाही, कारण टीनेजर्स घाबरलेले असतात, त्यांच्यात नसते एवढी हिंमत. ते फक्त आधी बोलूनच बघत असतात. त्याच्यातला टीनेजमध्ये असताना आपण बोललेल्या गोष्टींपैकी 99% गोष्टी आपण मरेपर्यंत करत नाही. तेवढी हिंमतच नसते कोणामध्ये. फार थोड्या गोष्टी ॲक्च्युली केल्या जातात. त्याच्यामुळे त्यांनी तिथं बसणं आणि मुलांची बोलणी शांतपणे, फ्रीडम ऑफ स्पीच ज्याला आपण म्हणतो, तो न घाबरता पहिल्यांदा घरात देणं महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय ही गाडी पुढे सरकणार नाही आहे. आपल्याला त्यातलं खूपसं नाही पटणार आहे, खूप भयंकर धोकादायक वाटणार आहे, पण तरीही ते ऐकून घेणं गरजेचं आहे. हो का बरं हा कम्युनिकेशनचा सुवर्ण मंत्र आहे. हो का बरं ठीक आहे, किंवा अरे वा बरं झालं तू हे मला सांगितलंस, मलाही 12व्या वर्षी सिगरेट ओढावीशी वाटत होती, इथे थांबणं गरजेचं आहे. हो का बरं झालं मला सांगितलंस, 12व्या वर्षी मलाही सिगरेट ओढावीशी वाटत होती, इथे थांबणं गरजेचं आहे. बरेचदा काय खूपदा पालक असं करतात की ते थांबत नाहीत. ते जेव्हा मुलांशी बोलतात ना तेव्हा ते इतकं दीर्घसूत्रीपणे बोलतात, म्हणजे आत्ता मी जसं बोलतोय तसं, की फारच लांबण लावतात की हा मनात तुझ्या विचार आला याची समाजाच्या दृष्टीने भावना, मग त्याचं जर तू ह्याच्यावर ॲक्शन केलंस तर त्याचं काय होणार आहे, मग गेल्या 50 वर्षात त्याच्यावर घडलेल्या घटना, मग रिसर्च काय सांगतोय, मग न्यूजपेपरमध्ये काय आहे, मग कसं वागायला पाहिजे, मग तू तसा वागला तर पुढे कसं या दिशेला जाईल, तू तसा नाही वागला तर पुढे कसं त्या दिशेला जाईल. प्रबंध लिहायला घेतात रे छोट्या छोट्या गोष्टींवर. गंमत अशी होते की मुलं एवढं नाही ऐकत, त्यांना तो फक्त टोन लक्षात राहतो. आई वडिलांची ती एकदा तार लागली की हे कुठला राग गाणार आहेत, त्याचे काय मुखड्याचे शब्द असणार आहेत, त्याचा अंतरा कसा असतो, हे सगळं मुलांना माहिती असतं. कान बंद होतात. जरा आईवडिलांबद्दल बरी भावना असते म्हणून समोर बसून ऐकून घेतात थोड्या वयापर्यंत, नंतर तेही बंद करतात, मग रूममध्ये जातात आणि दार बंद करतात. तर कुठे थांबायचं बोलताना हे फार महत्त्वाचं आहे की हे तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये कॉमन आहे, इथे थांबणं गरजेचं आहे. पण मग कसं मी पुढे सिगरेट ओढली नाही, पण माझे 2 मित्र होते ते मात्र ओढत राहिले, मग त्यातला एक परवा लंग कॅन्सरनी मेला. ही 12 वर्षाच्या मुलाशी बोलायची गोष्ट नाही आहे. मी 12 वर्षाचा होतो तेव्हा मलाही सिगरेटबद्दल भयंकर कुतूहल होतं, मलाही आठवतं आहे, असं म्हणायचं असतं, छान हसायचं असतं, पाठ वळून निघून जायचं असतं आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं असतं. तुम्ही इथं परवानगी दिलेली नाही आहे त्याला सिगरेट ओढायची. तुमचं मूल हे सिगरेट म्हणून त्याच्याकडे नाही तुमच्या मागे लागत आहे. जर मूल मागे आलं आणि विचारलं त्याने की मग तू कसं हे हँडल केलं, तर पुढचं सांगायचं असतं आणि ते खरं खरं सांगायचं असतं.
कारण पालक बरेचदा मनाचे श्लोक लावतात तिथे हो. की जे आपण करणं अपेक्षित होतं पण ॲक्च्युअली केलं नाही, पण आपल्या मुलांनी करावं असं अपेक्षित आहे, अशी गोष्ट आम्ही तेव्हा केली होती म्हणून सांगतात. पोरांना कळतं. जसं पोरांनी खोटं बोललेलं आईवडिलांना कळतं ना, तसं आईबापांनी मारलेली थाप पोरांना अर्ध्या सेकंदात कळते. त्याच्यामुळे जर चूक झाली असेल तर ती शेअर करावी. त्याच्यातनं मुलं जास्त शिकतात मनाच्या श्लोकापेक्षा. आणखीन एक टीनेजमध्ये होतं ते म्हणजे मुलं स्वतःच्या इमेजबद्दल इतकी कॉन्शियस होतात ना, की मग छोट्या छोट्या गोष्टी त्यांना त्या स्वतःभोवती हे करतात ते. आणि मग सगळ्याच गोष्टी त्यांना पर्सनल वाटायला लागतात. मग कुणीतरी माझ्याबद्दल कोणी काही बोललं, मग काय कसा दिसतो, कशी दिसते, पासून चेहऱ्यावर पिंपल्स आलेत म्हणून स्वतःबद्दल एक वेगळं वाटणं. तर स्वतःबद्दलच्या कल्पनाच खूप वेगळ्या व्हायला लागतात. आणि मग त्या कल्पनांसोबत पालकांनी कसं रेझोनेट करायचं हे कळत नाही बऱ्याचदा. कारण गोंधळ असा होऊ शकतो, की मग आधी ज्या पद्धतीनं म्हणजे आपण सहज घरामध्ये ज्या पद्धतीनं मुला-मुलींना बोलतो, तसंच बोलत राहिलो तर त्याचा एक काहीतरी वेगळा परिणाम होऊ शकतो. तर कसं ते डेलिकेटली हँडल केलं जाऊ शकतं? सो डेलिकेटली हँडल करण्यापेक्षा म्हणजे मी थोडं हो. किस पाडतोय हो, शब्दाचा हो, हो. इथे, पण हे वेगळेपण आहे, हे चूक आणि बरोबर नाही आहे, हे भान राहणं गरजेचं आहे. अगेन इट इज नॉट पर्सनल. हं. आता साधं उदाहरण देऊन सांगतो की माझ्या मुली ज्या प्रकारचे टी शर्ट आणि जीन्स घालतात, हे मी 16-17 वर्षाचा होतो तेव्हा माझ्याबरोबरच्या मुली घालत नव्हत्या. तेव्हा चंकी पांडे, अक्षय कुमारचे सुरुवातीचे मूव्हीज, गोविंदा, हे आमचे हिरो होते. तर त्या अशा अत्यंत बॅगी पॅन्ट्स, त्याच्यावर भयंकर बॅगी शर्ट आणि ते इन करून असे अर्धे बाहेर काढलेले, बरोबर. मुली त्या गोल्डी हॉर्नसारख्या असे एवढे मोठे मोठे केस, ते भयंकर कुरळे करणारे, म्हणजे चेहरा एवढूसा दिसतोय आणि एवढे केस, ही तेव्हा आमच्या वेळची फॅशन होती. हे जेव्हा मी करायचा प्रयत्न केला तेव्हा ते माझ्या वडिलांना आवडलं नाही, कारण ते जेव्हा लहान होते तेव्हा बेल बॉटम पॅन्ट्स घालायचे. त्यांच्या अमोल पालेकरवालं जनरेशन होतं की असे चित्रविचित्र प्रिंटचे शर्ट, एवढे मोठे मोठे कल्ले, त्याच्यावर इतका मोठा गॉगल घालायचा आणि असा कोंबडा काढायचा आणि बेल बॉटमच्या पॅन्ट्स घालायच्या. हा त्यांच्या वेळेचा आदर्श होता. त्याच्यामुळे आय एम शुअर केशवराव शुक्लांना दत्तात्रय शुक्लांबद्दल जे वाटलं असेल, दत्तात्रय शुक्लांना भूषण शुक्लबद्दल जे वाटलं आणि भूषण शुक्लाला श्वेता आणि शुभ्र शुक्लबद्दल जे वाटलं, हे फिलिंग तेच आहे की अरे मी धोतर घालतोय, तू कुठं बेल बॉटम पॅन्ट घालतोय, मी बेल बॉटम पॅन्ट घालतोय, तू कुठे ही स्टोन वॉश जीन्स घालतोय, मी स्टोन वॉश जीन्स घातली होती, तू कुठे ही काहीतरी वेगळी काय म्हणतात त्या मुलींच्या भाषेमध्ये, आता मला तर शब्दही माहिती नाही, ते घालते आहेस. वाद तोच आहे. ह्याला किती तावातावानी उत्तर द्यायचं. आपण आपल्या वेळेस किती कॉमेडी दिसत होतो आपल्या आईवडिलांच्या नजरेतून, हे थोडं आठवायचं. मुलं तेच करतायत. कपडे बदललेत रे, आतली मुलं नाही बदललेली, आतली मुलं तीच आहेत. मग त्यांनी ते केस असे करो, चकोट करून शेंडी ठेवो, अमोल पालेकर सारखा भांग पाडो, नाही तर आज तू मी जे काय केसांचं करतोय ते करो, किंवा मुलं जे काय ते हायलाइट्स वगैरे करतायत ते करो. पोरं नाही बदललेली रे, पोरं तीच आहेत, फक्त पॅकेजिंग बदलतंय. हे आईवडिलांनी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आई वडील पॅकेजिंगला इतके जबरदस्त रिॲक्ट होतात की आतला माल बघायला धीरच राहत नाही. आणि मुलं अक्षरशः ती आहेत, मुलं नाही बदललेली, हजारो वर्षांमध्ये बदललेली नाही आहेत. आतमध्ये तेच चाललंय की मला माझ्या आई वडिलांपेक्षा वेगळं व्हायचं आहे. मनुष्य जातीच्या अख्ख्या प्रगतीचं जी कळ आहे, जी किल्ली आहे, ती मुलं आईवडिलांपेक्षा वेगळी असतात यातली आहे. आय थिंक आपण हे पूर्वीच्या कधीतरी ओव्हर पेरेंटिंगच्या एपिसोडमध्ये बोललेलो आहे की माकडाचं पिल्लू सेम माकडासारखं राहतं, माणसाचं पिल्लू माणसासारखं राहत नाही, म्हणून आपण इतक्या वेगाने पुढे चाललो आहे. पुन्हा इट इज नॉट पर्सनल. वी डोंट नीड टू टेक इट पर्सनली. मुलांचं वेगळं वागणं हे गरजेचं आहे. फक्त ते पर्सनली घेऊन जर आपण काहीतरी माझ्या घरात अब्रमण्यम घडलं आणि आता मी तलवार काढतो आणि हे ताबडतोब बोटं छाटतो असं करणार असेल तर हे नाही होणार. हा वरवंटा आहे प्रगतीचा. ह्याच्या खाली आपले आजी आजोबा भरडले गेले होते, आपले आईवडील भरडले गेले होते, आता आपला नंबर आहे. त्याच्यामुळे कितीही दुखत असेल तरी वा वा, छान छान, बरं झालं मला सांगितलं.
हा जो मंत्र आहे हा मागे वरवंटा चालू असताना सुद्धा म्हणत राहावा लागतो, नाहीतर ते कनेक्शन टिकून राहत नाही. चाइल्ड सायकॅट्रिस्ट म्हणून जेव्हा अगदी टोकाचे ताणले गेलेल्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचतात, नॉर्मल गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचत नाहीत, पोहोचणं अपेक्षितही नाही आहे, तेव्हा माझं आईवडिलांना नेहमी एक सांगणं असतं की आपण जी प्रत्येक गोष्ट करणार आहोत ह्यानी आपलं नातं टिकणार आहे का नातं फाटणार आहे ह्याचं भान ठेवा. तुम्ही काय शब्द वापरता आहात, कशावर टीका करता आहात, ते केस आत्ता इतके महत्त्वाचे आहेत का की फक्त असे केस ठेवणारे आणि हायलाईट देणारे लोक काय पुढे जाऊन लगेच दाऊद इब्राहिमच्या गँगला नाही जॉईन होतो, त्याला सुद्धा रिक्रुटमेंट क्रायसिस असतो. ही महत्त्वाची गोष्ट पालक विसरतात की बराक ओबामा सुद्धा कॉलेजमध्ये असताना आईवडिलांना थापा मारून सिगरेटी ओढत फिरत होता. याचा अर्थ पोरांना सिगरेटी ओढू द्याव्या असं मी म्हणत नाहीये. जेव्हा मूल सिगरेट ओढताना सापडतं किंवा सिगरेटबद्दल बोलताना सापडतं किंवा सेक्सबद्दल बोलतं तुमच्याशी, तेव्हा त्याला किती तावातावानी रिॲक्शन द्यायची ह्याच्याबद्दल मी बोलतोय. तुम्ही आत्ता नाही म्हटल्याने तुमचं मूल थांबणार नाहीये, तुम्ही हो म्हटल्याने ते करणार नाहीये, ते त्याला हवं तेच करणार आहे. प्रश्न असा आहे की हे सर्व प्रयोग मुलं करत असताना त्याच्यात 4 चुका होणार आहेत आणि जेव्हा चुका होतात तेव्हा पालकांची गरज असते. आणि जर तो संवादाचा ब्रिज तोवर बांधून भक्कम तयार झालेला नसेल, लहानपणापासून मुलाला जर तो अनुभव नसेल, तर मूल जेव्हा चूक होते तेव्हा तुमच्याकडे येणार नाही. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती चूक मॅनेज करायचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचे अजून कॉम्प्लिकेशन्स होत जाणार आहेत. कारण तुमच्या मुलाच्या चुकीचा फायदा घ्यायला टपून बसलेले अनेक अँटी सोशल एलिमेंट्स समाजामध्ये आहेत. कितीही मोठी चूक असली तरी पोरांनी परत माझ्याकडे येऊन माझ्याशी बोलावं आणि आम्ही दोघांनी मिळून ती सोडवावी, हे नातं बनणं गरजेचं आहे. पालकांची ही जी महत्त्वाकांक्षा आहे की माझ्या पोराच्या हातून चूकच नाही झाली पाहिजे, हे होणे नाही. चूक ही होणारच. जर तुम्ही पुरेशा चुका करत नसाल तर तुम्ही पुरेसे वाढत नाही आहात, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर कधीतरी 35 मार्क पडले नसतील, 10 गणितं चुकले नसतील, तर तुमची 100 पैकी 100ची तयारी झालेली नाही आहे. चुका करत करतच माणूस 100 पर्यंत पोहोचतोय. जर चुकाच होत नसतील तर तुम्ही कधीच 100 पर्यंत पोहोचणार नाही आहे, हे वैश्विक सत्य आहे. पण चुका झाल्या तर तो पेपर घेऊन माझ्याकडे ये, आपण दोघं मिळून हे सोडवायचा प्रयत्न करूया, ह्याचे काहीतरी जीवघेणी विचित्र उद्योग होणार नाहीत, ह्याच्यासाठी मी तुझ्याबरोबर उभा राहतो, हे नुसतं म्हणणं गरजेचं नाही आहे, हे मुलांना पटणं गरजेचं आहे आणि हे अनुभवातून होणार आहे. या लेव्हलला जर आपण गेलो तर त्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे हे केसाचा रंग काय आणि कपडे काय आणि तुम्ही काय ही आजकालची गाणी ऐकता, हा मूर्खपणा आहे रे. माझी गाणी माझ्या आईवडिलांना आवडली नव्हती, त्यांची गाणी त्यांच्या आईवडिलांना आवडली नव्हती. मध्ये एकदा सलील कुलकर्णी म्हणाला की ही काय तुमच्याकडची भिकार गाणी, आमच्या वेळची गाणी बघा. हा मूर्खपणा आहे. सलील असं म्हणाला होता की तुम्ही बसा त्यांच्याबरोबर, त्यांचे समजून घ्यायचा तर प्रयत्न करा की या तुझ्या गाण्यात काय वेगळं आहे, तुला एवढं काय आवडतं, इथे ड्रम कसा वापरला आहे, तिथे ट्रम्पेट कसं वापरलं आहे, इथे पियानो कसा वापरला आहे, आमकी आमकी तुझी कोणती आवडती गायिका आहे, तिच्या आवाजात काय एवढं. अरे ऐका तर खरी, 2 गाणी समजून तर घ्या. कधीतरी तर पोरांना विचारा की तुम्ही कुठली गाणी ऐकता, लावा बरं आज जरा तुमची गाणी ऐकूया. ही जर तयारी दाखवली नाही तर ते विमान या एअरस्ट्रिपवर लँड व्हायला येणार नाही आहे. उडणार तर आहे कारण विमान आहे, कधीतरी तर पेट्रोल संपणार आहे, चुका होणार आहेत आणि तेव्हा त्याला इमर्जन्सी लँडिंग लागणार आहे. तर इमर्जन्सीत सुद्धा ते आपल्याच विमानतळावर परत आलं पाहिजे याची सोय करावी लागेल. इथं आपल्याला लँडिंग स्ट्रिप मिळणार नाही याची जर पोरांना पहिल्यापासून खात्री असेल तर ते भलत्या ठिकाणी जाऊन उतरणार आहे आणि मग त्या विमानतळाचे नियम लागू पडणार आहेत. हे आपल्याला नको आहे. हा भाग महत्त्वाचा आहे. आणखीन एक टीनेज मुलांच्या बाबत आपण खूप ऐकतो ते म्हणजे मुलांची मैत्री केली पाहिजे, मुलांसोबत सतत बोललं पाहिजे आणि कसे पालक मुलांचे मित्र असले पाहिजेत. काही वाटलं की पहिल्यांदा त्यांनी तुम्हाला येऊन सांगितलं वालं पाहिजे. खरंच ते मुलांसोबत ती मैत्री करता येणं शक्य असतं का? आणि कशी अप्रोच केली पाहिजे जर ती मैत्री करायची आहे तर? तू फार दुखऱ्या नसेला हात लावलास माहिती आहे ना. कारण ऑनेस्टली मी तुला सांगतो की चाइल्ड सायकॅट्रीबद्दल, चाइल्ड सायकॉलॉजीबद्दल, डेव्हलपमेंटल सायकॉलॉजीबद्दल ज्यांनी खरंच वाचलं आहे, म्हणजे चांगल्या पुस्तकात ना,
व्हॉट्सॲपवर आलेलं ज्ञान नाही आणि फक्त रील्समध्ये बघितलेलं ज्ञान तर निश्चित नाही. तो माणूस, असा कुठलाही माणूस तुला सांगेल की पोरांशी मैत्री करायची नसते. आईबाप हे पोरांचे मित्र नाही आहेत, ते आईबाप आहेत. मित्र हे तुमच्या वयाचे असतात, समवयीन असतात, समकालीन असतात, समव्यसनी असतात, समसुखी असतात आणि समदुःखी असतात. आई वडील हे आई वडील असतात. मी 52 वर्षाचा आहे. 70 वर्षाचा माणूस माझा मित्र नाही होऊ शकत. आमच्यात मित्रत्वाचं नातं असू शकतं. आई वडील फ्रेंडली असू शकतात, फ्रेंड्स नाही, कारण फ्रेंड्स बदलतात. आई वडील हे कधीही न बदलणारं नातं आहे. तुम्ही जन्मभर आई वडील आहात, तुम्ही मेल्यावरही आई वडील राहतात. तुमचा आवाज पोरांच्या डोक्यात शिल्लक राहतो, त्यांच्या पेरेंटिंगमध्ये उतरतो. तुमच्या नातवंडांनी तुम्हाला कधीही बघितलेलं नसेल तरी तुम्ही तुमच्या पोराशी जे वागलेलं आहेत त्यावर त्यांचं पेरेंटिंग ठरतं. हा ट्रान्सजनरेशनल जाणारा आवाज आहे. हे मित्रत्वा इतकी सुपरफिशियल गोष्ट नाही आहे. लहान मुलांच्या मैत्र्या, ॲडोलसंट्सच्या मैत्र्या या बऱ्यापैकी व्होलाटाईल असतात, बदलणाऱ्या असतात. त्याच्यामुळे मी आणि माझा मुलगा नाक्यावर बसून मुली एकत्र बघतो, हे स्वतःची इज्जत घालवून घेण्याच्या उद्योग आहेत. स्वतःचं घरातलं महत्त्व, स्वतःचं गुरुत्व, ग्रॅव्हिटास कमी करण्याचे उद्योग आहेत. आपण आईबाप आहोत. मैत्रीपूर्ण नातं असावं मुलांची. म्हणजे काय की मुलांना तुमच्याशी मोकळेपणाने बोलता यावं. मित्राशी जसं आपण काहीही बोलू शकतो तसं त्यांना बोलता यावं. ह्याचा अर्थ आपण त्या लेव्हलला जाऊन वागायची गरज आहे असं नाही, कारण ती लेव्हल त्याच वयाच्या लोकांना बरी दिसते. जसं लहान मूल फार पोक्त वागायला लागलं की ते विचित्र दिसतं, तसा 52 55 वर्षाचा बाप शिंग मोडून वासरामध्ये घुसला म्हणजे त्याचं वासरू होत नाही, तो बैलच राहतो. हा महत्त्वाचा भाग आहे. आणि इतर लोक जेव्हा हे बघतात ना, इतर मुलं जेव्हा हे बघतात तेव्हा ते त्या मुलाची लाज काढतात की ह्याचा बाप किंवा ह्याची आई छचोर आहे, आमच्यामध्ये येऊन आमच्यासारखे जोक मारायला जात आहे. हे कधीही त्या मुलांना सहन होत नाही. त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण नातं निश्चित पाहिजे. त्या नात्यामध्ये एक प्रकारचा मोकळेपणा पाहिजे, त्या नात्यामध्ये क्युरिओसिटी असावी, त्या नात्यामध्ये मजा असावी. पण ह्याचा अर्थ मी त्याचा मित्र होत नाही. मी आईवडील आहे, हे युनिक नातं आहे, हे चेंजेबल नाही आहे, हे डिस्पेन्सिबल नाही आहे, हे रिप्लेसेबल नाही आहे. हा युनिकनेस तुम्हाला मिळालेला आहे त्या नात्यात, तो मैत्रीत नाही घालवता येत हो तुम्हाला. ती वेगळी असते. माझ्या वयाचे माझे मित्र वेगळे आहेत, माझे मुलं हे माझे मित्र नाही आहेत आणि त्यांचाही मी मित्र नाही आहे. आम्ही मैत्रीपूर्ण संबंध राखून आहोत असं म्हणूया. बापरे. कारण सर्वात महत्त्वाचं असं आहे की आईबाप जर मित्र झाले ना तर पोरं अनाथ होतात, कारण मग त्यांना आईबाप राहत नाहीत. आईबाप असणं फार गरजेचं असतं. मला आज 52व्या वर्षीसुद्धा माझ्या, आता वडील तर आता नाही आहेत, पण काही गोष्टी या त्यांच्याशी बोलाव्याशा वाटतात. ते जे गुरुत्व आहे आई वडील या नात्यामध्ये ते जन्मभर लागतं आणि ते छचोरपणा करून घालवायचं नसतं, फालतूपणा करून घालवायचं नसतं. त्यांना त्यांचे मित्र आहेत, त्यांचे मिळतील ते राहतील, माझं नातं मैत्रीपूर्ण राहील एवढंच आहे. मी त्याचा मित्र होण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही. तो आईपणाचा, बापपणाचा अपमान आहे. आणखीन एक यालाच जोडून मला एक महत्त्वाचा प्रश्न वाटतो की टीनेज आहे, मुलं चुका करणार आहेत, वेगवेगळ्या गोष्टी करून बघणार आहेत, काहीतरी त्यांच्या हातून कांड घडणार आहेत आणि ते प्रत्येक घरात होतात काहीतरी. तर ज्यावेळेस असं काहीतरी घडतं त्यावेळेस ती सोलली फक्त पालकांची चूक असते का? कारण असं काही झालं ना की पालक डायरेक्ट सगळं स्वतःवर घेतात की मी नाही लक्ष देऊ शकलो किंवा शकले आणि मग आता हे सगळं कसं माझ्यामुळे झालंय आणि मग आता मूल वाया गेलं किंवा वेगळ्या वाकड्या वाटेला गेलं वगैरे असे एवढे मोठे प्रश्न पडायला लागतात. तर मूल कुठली चूक करतं त्यावेळेस ती पालकांची, एकमेव पालकांची जबाबदारी असते का? मघा जसं आपण म्हणालो की हॉर्मोन्सच्या नावाने फार बिलं फाडली जातात, हे पालकांच्या बाबतीतही सत्य आहे. पालकांच्या नावाने फार जास्त बिलं फाडली जातात, कारण पालकांना तितकी पॉवर नाही आहे रे. आपल्या मुलाला आपल्या इच्छेप्रमाणे पूर्ण घडवता येईल ही ताकद कुठल्याही पालकामध्ये नाही आहे. आणि ते एका दृष्टीने बरं आहे. आपण जे मगा प्रगतीबद्दल बोललो त्या दृष्टीने ते गरजेचंही आहे, नाही तर पालकांचेच साचे बनत राहतील. हे भान आपण इतरांच्या मुलांबद्दल आणि त्यांच्या पालकांबद्दल बोलतानाही ठेवायला पाहिजे.
एकाच शहाजहानच्या पोटी दारा शुकोह पण जन्माला येतो आणि औरंगजेब पण जन्माला येतो. मग शहाजहानचं पेरेंटिंग चुकलं का? दाऊद इब्राहिमचे वडील पोलिसात काम करणारे होते आणि चांगलं काम करणारा माणूस होता, कायद्याचा रक्षक होता. मग त्याचं पेरेंटिंग चुकलं का म्हणून हा दाऊद इब्राहिम झाला ज्याला आपण आज सगळे टरकून राहतो आहे? हा हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. फक्त वाईट बाबतीत नाही, चांगल्या बाबतीत सुद्धा. की जर फक्त पालकांमुळे मुलं भयंकर महान होत असती तर मग त्याच पालकांनी तशी 3-4 महान पोरं का नाही केली हो? तुमच्या 4 पोरांपैकी एकच कसं काय महान निघालं? हाही त्याच्यामध्ये. ह्याचा अर्थ असा की मुलं स्वतःचं काहीतरी घेऊन येतात आणि त्याच्यातले अनेक बायोलॉजिकल गिव्हन्स की जे एक्स्ट्रीम पॉझिटिव्ह किंवा एक्स्ट्रीम निगेटिव्ह आहेत हे पालकांच्या हातातले नसतात. पालक आटोकाट प्रयत्न करत असतात या घोड्याला लगाम घालण्याचा, त्याच्यावर खोगीर घालण्याचा, पण ते कोणाच्यानी आवरत नाही. त्याच्यामुळे जेव्हा टोकाच्या काहीतरी गोष्टी घडलेल्या दिसतात, विशेषतः ज्याला आपण भला मोठा हिंसक गुन्हा किंवा असं काहीतरी म्हणतो, जसं तुम्ही टोकाच्या टॅलेंटची पालकांनी घडवलं असं म्हणू शकत नाही, तसं टोकाचं वाईटसुद्धा खरं तर पालकांनी केलेलं नसतं. आणि हे भान सगळ्या पालकांनी ठेवलं पाहिजे इतरांबद्दल बोलताना आणि स्वतःच्या जबाबदारीबद्दल बोलताना. काही यावेळेस छोटे असे थोडक्यात उत्तर देता येतील असे रॅपिड फायर प्रश्न काढलेत मला वाटतं. अरे बापरे, T20 का? T20 टेस्टवरनं डायरेक्ट T20ला आलो आपण. अशी कोणती एक गोष्ट पालकांनी टीनेज मुलांच्या बाबतीत करणं ताबडतोब थांबवली पाहिजे? उपदेश करत राहणं. टीनेज मधल्या मुलांबाबतचं एक मिथ. मला ह्याच्यावर विचार करावा लागेल, कारण इतकी मिथ्स आहेत मुलांबद्दल की त्यातलं कुठलं सर्वात पुढे घ्यावं. मुलांना आईवडिलांबद्दल आदर नसतो. वर्स्ट पेरेंटिंग ॲडवाईस तुम्ही ऐकलेली? वर्स्ट पेरेंटिंग ॲडवाईस? अरे बापरे, आज तू म्हणजे मला फारच सगळे गुगली असे टोक रशर्स वगैरे असे यॉर्कर्स टाकायला सुरुवात केलेली आहे. वर्स्ट पेरेंटिंग ॲडवाईसेस तुमच्या मुलांना हवं ते करू द्या. एक गोष्ट पालकांनी टीनेजमधल्या मुलांसोबत डील करताना कायम लक्षात ठेवावी की आपणही कधीतरी या वयाचे होतो आणि आपलं मूल कधीतरी आपल्या वयाचं होणार आहे. एक पुस्तक किंवा एक मूवी जी तुम्ही पालकांना रेकमेंड करू शकाल? याच्याबद्दल तर माझ्या मनात कणभरही शंका नाही. टू किल अ मॉकिंग बर्ड म्हणून हार्पर लीचं पुस्तक आहे. त्याच पुस्तकावर मूव्ही आहे आणि ज्याच्यामध्ये ग्रेगरी पेकनी काम केलेलं आहे, त्या लॉयरचं. माझ्या मते हे पालकांसाठीचं बायबल आहे किंवा कुराण आहे किंवा भगवद्गीता आहे. जो कुठला तुमचा धर्म असेल तो धर्म तिथे घ्या आणि त्या पुस्तकाचं नाव तिथे लावा. टू किल अ मॉकिंग बर्ड इज ॲब्सोल्युटली दी बुक फॉर पेरेंटिंग. डिस्क्राईब एका शब्दात जर आयडियल पालक मुलाचं रिलेशनशिप डिस्क्राईब करू शकलात तर? म्युच्युअल रिस्पेक्ट. 2 शब्द झाले. आणखीन एक महत्त्वाचा तितकाच नाजूक गोष्ट ज्याच्याबद्दल पालकांना मुलांची कसं बोलायचं हे कळत नाही, ते म्हणजे सेक्स सारखा विषय. आणि आत्ता ज्यावेळेस सेक्शुअलिटीच्या बद्दलचे पण ज्यावेळेस कॉन्व्हर्सेशन्स होतात त्यावेळेस मूल ज्यावेळेस या पद्धतीची गोष्ट तुमच्या पुढे घेऊन येतं त्यावेळेस पालकांनी एकतर त्याचा त्रास न करून घेता समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्रास न होता काय पद्धतीनं डील केलं जाऊ शकतं या गोष्टीसोबत? सो सेक्शुअलिटीचा कायद्यामुळे आणि समाजामुळे खूप कॉम्प्लिकेटेड भाग होऊन बसलेला आहे. आपण जसं मघा बोललो की सेक्शुअल मॅच्युरिटी येते आहे. 2 पिढ्यांपूर्वी 14-15व्या वर्षी लग्न होत होतं, 16व्या-17व्या वर्षी लग्न होत होतं. आता हे 25च्या पुढे आकडा गेलेला आहे. तर मध्ये त्या सेक्शुअलिटीचं काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा एक भाग ज्याच्यामध्ये पालकांचा स्वतःचा खूप मोठा रोल आहे, पण पालकांना त्याचं अजिबात भान नाही आहे, ते म्हणजे चाइल्डहूडपासून सेक्शुअलायझेशन चालू झालेलं आहे. अगदी छोट्या छोट्या मुलांना अत्यंत उत्तान कपडे घालणं, उत्तान गाण्यांवर त्यांना नाचायला लावणं, ज्या गाण्यांची थीम सेक्शुअल आहे. तर तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल, हे 7 आणि 8 वर्षांच्या मुलींनी म्हणायचं गाणं नाही.
किंवा त्याचे जे काय बॉलिवूड इक्विव्हॅलंट्स आत्ताचे आहेत, हो. हे म्हणायची गाणी नाही आहेत, पण हे आपण मुलांना करायला लावतो, त्याच्या स्पर्धा भरवतो, त्याची बक्षिसं देतो, त्या मुलांना पुढे पुढे करतो, हो. त्यांचे फोटो घरामध्ये लावतो. या सर्व प्रकारे आपण सतत मुलांना सेक्शुअलाइज करत असतो की तुमची सेक्शुअलिटी, तुमचं सेक्शुअल बिईंग, तुमची सेक्शुअल व्हॅल्यू मार्केटमधली, मी मुद्दाम हे शब्द वापरतोय, ह्याच्यावर लिटरली प्रत्येक कार्यक्रम चाललेला आहे. लग्नांमध्ये जे काय चाललेलं आहे, घरातल्या कार्यक्रमांमध्ये जे काय चाललेलं आहे, की सतत लहान मुलांना या गाण्यांवर नाचवणं आणि ह्याला छान म्हणणं, हे आपण कार्यक्रम करतो आहोत. त्यांच्या वाढदिवसाच्या थीम्ससुद्धा अशा प्रकारे ठरत आहेत. मग जर ही मुलं सेक्शुअल ॲक्टिव्हिटीला उद्युक्त झाली नाहीत तर काय त्यांनी 25व्या वर्षापर्यंत बर्फ बांधून बसायचं? सुंदरलाल बहुगुणा म्हणाले होते त्याप्रमाणे, का कोणीतरी एक मोठा पॉलिटिकल नेता म्हणाला होता की रोज सकाळी मुलांना बर्फावर बसायला सांगितलं पाहिजे किंवा लंगोट बांधायला सांगितलं पाहिजे. हे तसल्या गोष्टी करायच्या आहेत. आपण त्यांना वय वर्ष 4 आणि 5 पासून सेक्शुअलिटीच्या दृष्टीने सतत धक्के मारतोय. तुमच्या आयुष्यात एवढी एकुलती एक महत्त्वाची गोष्ट आहे, अशा थाटात त्यांना तयार करतोय, त्यांना मेकअप करतोय, त्यांना कपडे घालतोय, त्यांना नाचायला लावतोय, त्याच्यावर त्यांचे कार्यक्रम बनवतो आहे, स्पर्धा भरवतो आहे. आणि मग मुलं जेव्हा ॲक्च्युअली करतात तेव्हा आपण म्हणतो नाही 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 नाही, असं थोडी होतं, ती तर फक्त गंमत होती. असं असतं का? म्हणजे मी तुला मॅथमॅटिक्स शिकवणार, पण बाजारात जाऊन हिशोब नाही करायचा बरं का, असं होतं का हो कधी? तर इथे आपल्याला भान ठेवणं गरजेचं आहे. कायद्याने 18व्या वर्षाला तो सिंड्रेला मुवमेंट आणून ठेवलेला आहे. आणि ह्याची लिटरली प्रत्येक लेव्हलला NGO, सामाजिक संस्था आणि न्यायसंस्थेबरोबर मारामारी चालू आहे की तुम्ही हे काय करून ठेवलं आहे. त्याचं बॅकवर्ड इंटिग्रेशन मग तुम्ही करणार आहात का? मग तुम्ही बॉलिवूड, म्हणजे जे खरं तर सॉफ्ट पॉर्न आहे, हे तुम्ही खरंच 18व्या वर्षानंतरच मग मुलांना दाखवणार आहात का? ह्याचं भान राहणं भयंकर गरजेचं आहे की मुलं या गोष्टी, अनफॉर्च्युनेटली आता हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे भारताच्या कायद्यानुसार, पण पोरं उद्योग करतायत, एक्सपेरिमेंट करतायत, एक्सप्लोअर करतायत आणि ते पालकांना सांभाळावं लागतंय. त्याच्यामुळे शाळांमध्ये, कारण हे पुन्हा एका पालकांनी करायची गोष्ट नाही. कसं होणार? अख्खा समाज जिथे तुमच्यावर आघात करतोय तिथे फक्त आईवडिलांनी घरी बसून हा प्रश्न सोडवावा, कसा सुटू शकेल त्यांच्याशिवाय? त्यांना ती पॉवरच दिलेली नाही आहे. आपण वर म्हणतोय, डॉक्टर शुक्ल इथे बसून सांगतात मित्रत्वाचं नातं ठेवा, ते सगळं सांगतात, ते ऐकून घ्या, हो का बरं म्हणा. अरे उद्या जर पोर म्हणालं की मी जाऊन काहीतरी करून आलोय, तर काय फक्त हो का बरं म्हणायचं? बरं झालं मला सांगितलं म्हणायचं? ह्याला काही सरळ साधी उत्तरं नाही आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुलं जेव्हा प्रश्न विचारतात अगदी लहान वयापासून, तेव्हा त्याची तेव्हा पटेल तशी सम्यक उत्तरं देत राहणं फार गरजेचं आहे. आणि देव पाण्यात घालून ठेवायचे की काहीतरी मोठं कांड होऊ नये. हे लिटरली या हतबल लेव्हलला येऊन पोचलेलं आहे, कारण अख्खा समाज तुमच्या मुलांना सेक्शुअलाइज करायचा प्रयत्न करतोय आणि पालक म्हणून तुम्हाला निदान 18व्या वर्षापर्यंत तरी त्याच्यावर झाकण घालून ठेवायचं आहे. हे इम्पॉसिबल चॅलेंज आहे. याच्यासाठी घरातलं वातावरण बदलणं गरजेचं आहे, शाळेतलं वातावरण बदलणं गरजेचं आहे. आपण काय प्रकारचा मीडिया कुठे कन्झ्युम करतो आहोत आणि आपल्या घरातल्या समारंभांमध्ये कशाला उत्तेजना देतो आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. थँक्यू सो मच सर. खूपच महत्त्वाचा विषय आज आपण त्याला हात घातला आणि खूप महत्त्वाचे इन्साईट्स पालकांना मला वाटतं यातनं डेफिनेटली मिळाले असतील. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज कॉमेंट्समध्ये टाका. काही फीडबॅक, काही प्रतिक्रिया असेल तर त्याही टाकायला विसरू नका. येस, धन्यवाद. लोभ असावा.